हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण बटाट्याचे चिप्स बनवणार आहोत. तर अशा पद्धतीचे मोठे मोठे बटाटे घ्यायचे, याच्यापेक्षा मोठे मिळाल तरी घ्यायचे. तर असे मी बटाटे घेतलेले आहेत. तर चला आता याचे चिप्स कसे बनवायचे ते बघूयात. याला किसणीने हे किसून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपण असे छान चिप्स किसून घेतलेले आहेत. बटाटे इथे बघू सालं काढून असे छान किसणीमध्ये चिप्सच्या किसणीमध्ये असे किसून घ्यायचे. बघा किती छान आपले असे चिप्स तयार झालेले आहेत. तर चला आता याला आपण उकळून घ्यायचे हे मिठाच्या पाण्यामध्ये. तर आता इथे बघू शकता आपण पाणी उकळून घेतलेलं आहे आणि त्याच्यात चिप्स टाकून घ्यायचे आणि असे 5-10 मिनटं छान असे शिजवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले छान असे चिप्स तयार होतात, बटाट्याचे चिप्स. बघू शकता 5 किंवा 10 मिनटं ठेवायचे हे शिजेपर्यंत. इथे बघायचं एक तोडून असं शिजलं की, जर शिजले तर मग ते काढून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपण 2-4 पाण्यातून असं रात्रभर त्याला आपण तुरटीच्या पाण्यात भिजू घातले ते आणि सकाळी छान असं स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि आपण असं पाणी ठेवून घेतलेलं आहे. एखाद्या पातेल्यामध्ये पण घेऊ शकता तुम्ही किंवा कुकरमध्ये पण घेतलं चालतं. तर मी असं पाणी उकळून घ्यायचे आधी, नंतर त्याच्यात चिप्स टाकून असे 5-10 मिनटं असं छान शिजवून घ्यायचे. शिजले की आपण ते बघायचे, शिजले की असे दाबून बघायचे याला आणि दबले की ते असे ते काढून घ्यायचे जर शिजले असेल तर. तर इथे बघू शकता आता 5-10 मिनटं आपले झालेले आहेत. तर आता आपण याला काढून घेऊयात. तर इथे बघू शकता आपण चिप्स याच्यात टाकलेले आता हे छान असे उकडलेले आहेत. तर काढून घ्यायचे, याचा कलर बदलतो. तर असे काढून घ्यायचे, 5-10 मिनटं राहू द्यायचे, छान शिजून जातात. हे अशा पद्धतीने हे बघा. तर असे छान आपले चिप्स असे तयार होतात. इथे बघू शकता. आता याला थंडे करून उन्हामध्ये वाळू घालायचे आणि छान वाळवून घ्यायचे.